Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. इतलो तुमका राग असा एका महिलेचे की ताजे पोस्टर जे लिगली पोस्टर आम्ही लायला गोय TMCन ताजे पोस्टर लिगली लायला ते पोस्टर तुम्ही फाडून उडयता पिनून उडयता त्या पोस्टराचेर कालीक पोत्ता माती पुसता ताजेर तुम्ही काळे पुसता ताजेर हाजो अर्थ कितें ही आमची संस्कृती कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा जर आम्ही प्रयत्न करतो कशातून एखाद्या छोट्याशा पोस्टरमधून विचारांचा सामना कसा केला पाहिजे तर विचारांचा सामना हा विचारांनी केला पाहिजे अशा प्रकारे कुठल्याही राज्यामध्ये लोकांमध्ये द्वेष पसरवून केला नाही पाहिजे जर आम्ही पोस्टर तयार केला तुम्हाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे तुम्ही सुद्धा पोस्टर कार्टून्स वगैरे तयार केले पाहिजे काय ते काल डेरेकने जी काल स्टेटमेंट दिलेलं आहे आणि फॅलेरिओ सरांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की हे कुठल्या कलाकारांनी जर केलेलं आहे तर आम्ही त्याचा निषेध करतो म्हणून आता याच्यानंतर आमच्या जे सिनियर लोकांनी आहे जेव्हा एकदा स्टेटमेंट दिलेलं आहे त्याचं उत्तर फॅलेरिओ सर आणि डेरेक सर यांनी दिलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती मी परत कमेंट हो आता मला नाही द्यायचं होतं तर नाही द्यायचं ना म्हणजे तुम्ही यू कॅन्ट फोर्स मी टू टॉक अगेन त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स त्याच्यासाठी घेतले नाही की हा इश्यू जो आहे महिलांच्या संदर्भातला जो आहे की गोव्यातलं वातावरण एक ढवळून निघतंय गढूळ होतंय तुम्ही तुमची तयारी परत रिप्लेस करपाची परत लायता आमची एजन्सी आसा ती आमी व्यवस्थित काम करतले खरें म्हणजे BJPन तेजेर लक्ष दिवंक जाय आशिल्लें की लोकांची ते कामां कित्याक करिना जॉब लोकांक दिना लोक बेकारी आसा म्हारगाय वाडल्या शेतकरी थंय रडटा सगळे खबर आहा नुस्तेकार थंय सगळे रडटा धंदो ना म्हणून अशा परिस्थितीन त्या लोकांचेर लक्ष दिवपाक सोडून तांकां टायम मेळटा तो हें करपाक पोस्टर काळे करपाक दॅट इज व्हेरी बॅड ते तांणी विचार करपाक जाय तांचे भितर तांणी इंट्रोस्पेक्ट करपाक जाय आतां